Dr. G.B. Deglurkar is India's leading scholar of ancient philosophy, culture, and civilization. He is regarded as the most accomplished expert in archaeological excavations and findings. Dr. Deglurkar's contribution in bringing before the world the rich Indian tradition and heritage is truly amazing and priceless. नांदेड जिल्ह्यामध्ये सगरोळी नावाचं एक ठिकाण आहे. तिथे एक गाढवाच्या करता एक दवाखाना काढलेला आहे. 10 एकर जागा ठेवली आहे आणि आसन्न मरण गाढवं आहेत, दुखापत झालेली गाढवं आहेत, म्हातारी गाढवं आहेत, त्यांना तिथं आसरा मिळतो. सोयरी वनचरे. तर हे मी सांगत असं होतो की एकनाथांनी ह्या गोष्टी का पुन्हा आणल्या, कारण त्यावेळी पुन्हा आपल्या मनावर, आपल्या आचरणावर असा पगडा बसायला लागला समाजाच्या की हे सगळं मुक्त केलं पाहिजे समाजाला याच्यापासून, याची जाणीव एकनाथाला झाली. एकनाथांच्या बाबतीत एक अगदी सर्वेशाम माहीत असलेली एक गोष्ट आहे पहा. ते स्नानाहून यायचे आणि झाडावर एक यवन बसलेला असायचा. खरं म्हणजे यवन शब्द बरोबर नाही, म्लेंछ शब्द. यवन हे आयोनियन पासून आलेलं आहे, इटालियनचे म्लेंछ. एक म्लेंछ बसलेला होता आणि तो थुंकायचा यांच्या अंगावर. कथा पुढे आम्हाला अशी सांगितली जाते की एकनाथ 101 वेळा म्हणजे अंगावर थुंक पडली की पुन्हा जाऊन स्नान करायचे, यायचे, पुन्हा हा तेच उद्योग करत राहायचा हा झाडावरचा मनुष्य. ही गोष्ट मी एवढ्यापुरती नाही सांगत. पुढे मला सांगायचं ते हे, त्यावेळेचा समाज एकनाथाच्या अंगावर एक म्लेंछ मनुष्य किती वेळा थुंकतो हे मोजत बसला. 101 वेळा थुंकला. तुमचं कार्य काय आहे? हे मोजत बसण्याचं कार्य आहे की त्याला झाडावरून ओढून त्याला शिक्षा देण्याचं कार्य आहे? समाज इतका निस्तेज झाला होता, इतका शक्तिहीन झाला होता, स्वाभिमान शून्य झाला होता. त्याला जागृत करण्याचं काम एकनाथांनी. विनोबा भावे तर म्हणतात एकनाथांचा एकनाथ हे सत्याग्रही होते. पटवून द्यायचं शांतपणे, असं त्यांचं कार्य होतं. तुकारामांना हे नाही पटलं. तुकाराम म्हणाले की राजी तरी देऊ कासोटी लंगोटी, नाहीतर काठी माथी मारू, नाठायाचे काठी हाणू माथा. हे तुकाराम फार स्पष्ट वक्ते आणि जे काही समाजाला ज्या शब्दात सांगायचे त्या कडक शब्दात सांगणं हे आवश्यक असायचं. कडक शब्दात सांगायचं का, तर ही मी MIT मध्ये जी शिस्त पाहतो ती मवाळपणे सांगून होत नसेल कदाचित. तिथं कराड कडक असणं हे अभिप्रेत आहे. तुकाराम महाराजांनी कडकपणा स्वीकारला आणि समाजाला एक वळण लावण्याचा प्रयत्न केला. त्यांच्यामध्ये अस्मिता जागृत करण्याचा प्रयत्न केला, स्वाभिमान जागृत करण्याचा प्रयत्न केला. आणि हे करताना ते हेही म्हणाले की आम्ही वैकुंठवासी. जे सांगायचं ऋषीमुनींना तेच आम्ही सांगणार, पण आमच्या शब्दात सांगणार. हे जे कार्य संतांनी केलं हे ऐतिहासिक स्वरूपाचं कार्य आहे. इसवी सनाच्या 8व्या शतकापासून ते 12व्या शतकापर्यंत मुसलमानांचं राज्य हळूहळू भारतावर पसरत होतं. आणि अशा काळामध्ये समाज बेदिल झालेला होता, बेदखल झालेला होता. धर्माचं महात्म्य त्याला कळलेलं नव्हतं. ऋषीमुनींनी सांगितलेल्या अध्यात्माचं आणि तत्वज्ञानाचं सार त्याच्या लक्षात आलेलं नव्हतं. आणि अशा वेळी जर समाजाला जागृत करायचं कार्य करायचं झालं तर ज्या संतांनी आपल्याला या गोष्टी घडवून आणण्याचा प्रयत्न केला ज्ञानेश्वरांच्या पासून, त्या सगळ्या गोष्टींचा एकत्रितपणे आपण विचार केला तर ते ऐतिहासिक कार्य आहे आपल्याला असं लक्षात येईल. महाराष्ट्र धर्म आणि मग
संत रामदासांचा जन्म आणि त्यांचं कार्य. रामदास तर त्याहून रोखठोक होते आणि व्यवहाराचं इतकं बारीक सारीक ज्ञान त्यांच्याजवळ होतं, कारण त्यांनी समाजाची वागणूक कशी आहे याचं फार बारकाईनं निरीक्षण केलेलं होतं. किती निरीक्षण करावं त्यांनी? अहो, देवळामध्ये गेलेला मनुष्य कशा करता जातो देवळात, त्याचं विश्लेषण केलंय रामदासांनी. मी ते सगळं सांगत नाही, कारण आपण कशा दृष्टीनं देवळात जातो ते प्रत्येकाने विचार करायचा असतो. तुम्हाला गंमत सांगतो, दर्शन आपण म्हणतो. कुठे निघालात? दर्शनाला. हे दर्शन काय आहे हो? हे दर्शन म्हणजे षड्दर्शनापैकी एक दर्शन. कुठल्याही दर्शनाचा, सांख्य, न्याय, वैशेषिक, कुठलंही दर्शन घ्या तुम्ही, या दर्शनाचं अंतिम काय आहे? मोक्षाप्रती नेणं. सगळे धर्म जगातले मोक्षाच्या संबंधात विचार करतात. आपण दर्शनाला जातो म्हणजे काय करतो? तर कुठल्या तरी तत्वज्ञानाच्या मार्गाने देवाची उपासना करून मोक्षप्राप्तीकडे जाण्याचा प्रयत्न करतो. त्याला खरं दर्शन म्हणतात. दर्शनाचा हा अर्थ आहे. आपल्याला कुठे माहिती असतो? तुकाराम मग रामदास असं म्हणाले, आपण अशी पाहावे. देवळात तुम्ही जाता, आपलं आपण पहा, कशा करता तुम्ही चाललात ते. मी त्याची कारणं देत नाही तुम्हाला, अनेक कारणं आहेत देवळात जाणाऱ्या लोकांच्या मनातली. पण आपण अशी पाहावे, हा एक महत्वाचा भाग आहे. आणि हे इतकं सोपं नाही आहे हे तत्वज्ञान, आणि हे इतकं अर्वाचीनही नाही आहे, फार प्राचीन आहे हो. सॉक्रेटिसनी डेल्फीला जे देऊळ बांधलं चाललेलं होतं, त्याच्या कमानीवर लिहायला सांगितलं होतं, ज्ञाथ सावतेम, म्हणजे नो दाय सेल्फ. तुम्ही तुम्हाला ओळखा आणि मग मंदिरात जा. संत रामदासांनी इतकं परखडपणे आम्हाला महाराष्ट्र धर्माचं ज्ञान दिलं. आपण अशी पाहावे, आपला विचार आपण केला पाहिजे. आपण कुठे आहोत? समाजाच्या दृष्टीनं विचार केला तर आपलं कर्तव्य काय आहे? राष्ट्राच्या दृष्टीनं विचार केला तर आपल्याला काय करायला हवं? या सगळ्या गोष्टीचं ज्ञान आम्हाला रामदासांनी ठोकपणे, परखडपणे सांगितलं. आणि असं म्हटलं की महाराष्ट्र धर्म राहिला काही तुम्हा कारणे, मराठा ते तुका मिळवावा आणि महाराष्ट्र धर्म वाढवावा, हे संत रामदासांनी आम्हाला सांगितलं. रामदासांनी तत्वज्ञान नाही का सांगितलं हो? तुम्ही दासबोध जर पाहिलात तर तुमच्या लक्षात येईल. तत्वज्ञान रामदासांनी पुरेपूर सांगितलं, पण व्यावहारिक दृष्टी ठेवून सांगितलं. सामर्थ्यवान व्हा. काय गांधीजी म्हणत, या गालावर एक थप्पड मारली तर दुसरा गाल पुढे करावा, इथपर्यंत ठीक आहे, पण ते कुणी करायला पाहिजे? सामर्थ्यवान माणसांनी करायला पाहिजे. तू चुकून मला मारलंस, लक्षात ठेवतो मी, इकडे मार बघू, तर त्याचा हात थरथर कापला गेला पाहिजे. मार कुणी काय? मार जो निःशक्त आहे तो मार खाणार, आणि जो म्हणतो की मार बघू पाहू तो सशक्त. तर तुमचं अहिंसेचं जो हिंसा करण्याला सक्षम आहे,